my heart, my life, my yawn, my happiness, my everything, every day, every time, every second. My sister. जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजी क्रिएशन मराठी आणखी नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर बाण आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण सिस्टर बर्थडे स्टेटस व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत. तर बाणाच्या व्हिडिओला अजून लाईक नसे केले तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं अशाच नवीन प्रकारचे स्टेटस व्हिडिओ एडिटिंग ते शिकवत असतो. तर बाण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर बाण तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि बाण तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग बाण जर असे म्हणून बोललो तर आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला अलाइट मोशन ॲपमध्ये बुकमार्क प्रीसेटिंग आणि शेक इफेक्ट प्रीसेटिंग इम्पोर्ट करून घ्यायची आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला इथं सर्वात आधी आपला बिटमार्क प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथे यायचं आहे. इथे यायचं आहे आपल्याला 13.15 सेकंद, आपल्याला इथे यायचं आहे 12.3 सेकंदापर्यंत यायचं आहे. 12.3 सेकंदापर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे. फोल्डरमध्ये गेल्यानंतर आपण एक PNG दिलेला आहे, तो PNG आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे आणि PNG आपल्याला अशा पद्धतीने वाढवून घ्यायचं आहे. आणि मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममधून आपल्याला एकदम सेंटरला घेऊन घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला PNGवरती टच करायचं आहे आणि आपल्याला इथं खाली आपल्या लिरिकच्या खाली आपल्याला घेऊन घ्यायचं आहे आणि समोरच्या बीटपर्यंत जाऊन त्याचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे. ज्याही फोल्डरमध्ये आपले फोटो असतील त्या फोल्डरमध्ये आपल्याला तिथं जायचं आहे. फोल्डरमध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथं काय करायचं आहे, आपल्याला तिथे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला सर्वच बीटप्रमाणे आपले जे काही इमेजेस असतील ते आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचे आहेत. तर बाण मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस तिथे ॲड करून घेऊन घेतो. तर बाण आपले सर्व इमेज इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं स्टार्टिंगला येऊन जायचं आहे. स्टार्टिंगला यायचं आहे आपल्याला इथं 13.15 सेकंदापर्यंत यायचं आहे. त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपण एक ब्लॅक शॅडो इमेज दिलेला आहे, तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे. आणि 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि फिल कॉम्पोजिशन ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे आणि हॅपी बर्थडे हा टेक्स्ट PNG आपल्याला तिथे घेऊन घ्यायचा आहे. त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन आपल्याला तो PNG लहान करून घ्यायचा आहे आणि 1 नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन तो आपल्याला अशा पद्धतीने खाली सरकवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या शॅडोवरती आपल्याला टच करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन शॅडो पण आपल्याला असा खाली सरकवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे आणि आपल्याला तिथं आपला शॅडो इमेज आणि आपला टेक्स्ट PNG तो आपल्याला तिथपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला इथं शेक इफेक्ट द्यायचे आहे. त्याकरता आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्या टेक्स्ट PNGवरती आपल्याला टच करायचं आहे. टेक्स्ट PNGवरती टच केल्यानंतर इथं ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि आपल्याला कॉपी लेअर करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक घेऊन जायचं आहे आणि परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्या टेक्स्टपर्यंत यायचं आहे. आपल्या टेक्स्टवरती टच करायचं आहे. परत ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि आपल्याला तिथं खाली पेस्ट स्टाईल दिसत आहे. तर त्यासमोर तुम्हाला ॲरो दिसत आहे, त्या ॲरोवरती टच करायचं आहे. वरती तुम्हाला एक कलरचा ऑप्शन दिसत आहे, तर कलरच्या ऑप्शनवरती आपल्याला तो रिमूव्ह करून घ्यायचा आहे आणि आपल्याला पेस्ट तिथं करून द्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला लास्ट जेवढे पण आपले टेक्स्ट असतील तेवढं पण आपल्या टेक्स्टला तो इफेक्ट तिथं अशाच पद्धतीने आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे.
तिथं आपल्याला माय सिस्टरवरती आपण इफेक्ट पेस्ट केल्यानंतर काय करायचं आपल्याला त्या माय सिस्टर टेक्स्टवरती आपल्याला टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं ट्रिपेस जो इफेक्ट दिसत आहे त्याच्यावरती तुम्हाला टच करायचं आहे आणि खाली यायचं आहे. खाली तुम्हाला इथं रेड कलर दिसत आहे, ते रेड कलरवरती टच करायचं आहे आणि तिथं व्हाईट कलर आपल्याला करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं आता परत बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्या इथे 2 नंबरच्या इमेजवरती आपल्याला टच करायचं. आपल्याला ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून कॉपी लेअर करून घ्यायची आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपल्याला इथं आपला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आपल्या पहिल्या इमेजपर्यंत यायचं आहे. पहिल्या इमेजपर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला त्या पहिल्या इमेजवरती आपल्या टच करायचं आहे. परत ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे. पेस्ट स्टाईलच्या ॲरोच्या बाजूच्या ॲरोवरती टच करायचं. परत कलरवरती टच करून आपल्याला पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला इथं 2 इमेजेस दिसत आहे. तर वरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. आपल्याला इथं आता 15.17 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर आपल्या त्या पहिल्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि परत इथे तुम्हाला एक सिंगल बीट दिसत आहे तर त्या इमेजवरती टच करून आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत समोर यायचं आहे. परत इथं आपण सिंगल बीट दिलेला आहे त्या इमेजवरती टच करून आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. जिथं तुम्हाला सिंगल बीट दिसणार आहे तिथं तो इफेक्ट आपल्याला लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता त्याच्याच खालच्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. आपल्याला इथं आपण एक्स्ट्रा 3 बीट दिलेले आहे तिथपर्यंत आपल्याला यायचं आहे. एक्स्ट्रा 3 बीट दिलेले आहेत त्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर इथं पण आपण एक्स्ट्रा 3 बीट दिलेले आहे त्या इमेजला आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर इथं लास्टच्या इमेज असला तो इफेक्ट आपल्याला तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता लास्टच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं खाली यायचं आहे आणि आपल्याला इथं आता आपल्याला इथं एक्स्ट्रा 2 बीट आपण दिलेले आहेत त्या एक्स्ट्रा 2 बीटवाल्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन तो इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. आता फक्त आपल्याला एक्स्ट्रा 2 बीट दिलेल्या इमेजेसलाच तो इफेक्ट इथं आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर काय करायचं आता व्हिडिओ आपल्याला गॅलरीमध्ये शो करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे इथे सेटिंगच्या बाजूला एरो दिलेला आहे तिच्यावरती टच करायचं आहे आणि आपल्याला व्हिडिओवरती टच करून ते एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.